आज भाजणीची चकली करूची असत का तर कारण माझ्या मैत्रिणी माका 4 वेळा फोन केल्याने म्हटल्यानी परब किचन मध्ये अजून भाजणीची चकली कशी नाही इली प्रमाण तर सांगा। बरोबर, मग त्याच्यासाठी आमची मोठी मामी म्हणजे आमच्या सासूची मोठी भाऊजय तिच्या हातची सर आहे ना भाजणीच्या चकलीची कोणाकच येत नाही, अजून पण ती करता आणि तिचाच प्रमाण घेऊन मी आज परब किचन मध्ये चकले दाखवते। बरोबर, मी सुद्धा लग्न झालेलं ना तेव्हा तिच्या हातची ती भाजणीची चकली खाल्लेली आणि तोंडात टाकल्याबरोबर काय चव होती आणि ती चव विसराक पण होत नाही। हो, अजून मी विसराक नाही, खरंच सांगते मस्त असतात। तर आता तुमका भाजणीची चकली बघूची आहे ना। नमस्कार, मी स्नेहा आणि मी सरोज। चला जाऊया परब किचन मध्ये भाजणीची चकलीची रेसिपी बघू। हो, आणि ह्या प्रमाण सर्रास फसणार नाही तुम्ही नक्की करून बघा आणि फसला तर हो आम्ही सांगा कमेंट मध्ये। चकलीची भाजणी करूची आहे ना त्याच्यासाठी मी घेतलाय अर्धा किलो तांदूळ। आता ह्यो तांदूळ तुम्ही खायचो पण घेवा पण जुनो घेवा, रोज खाता तो घेतलास तरी चालात। आम्ही आमच्या गावचो घेतलो सुरई तांदूळ। आणि त्याच्यासाठी आता ह्यो अर्धा किलो तांदूळ घेतलो ना तर पाव किलो चण्याची डाळ घ्यायची असता आणि त्याकाच 150 ग्राम मुगाची डाळ घ्यायची असता आणि 100 ग्राम उडदाची डाळ, असं झाला 1 किलोचा प्रमाण। आता तांदूळ कसे काटो काटत ना मग धूक गेला तर सगळे काय होतले बाहेर पडतले, त्यापेक्षा आपण काय करायचा मोठो टोप घ्यायचो, इदवास नको। आता हे धुवून घेऊया। कितींदा घ्यायचे? 2-3 पाण्यातून धुवून काढायचे, त्याचं सफेद पाणी येतं तोपर्यंत। गावी तांदूळ धुतले की रवळीत ठेवतात। आता रवळी तुमका माहिती आहे लगीन एक लागता, लग्न कार्याक रवळी लागता, ती रवळीत तांदूळ नितळत ठेवतात। हय काय करतले चाळणीत ठेवतले, नाही तर प्लॅस्टिकचा झाडीचा भांडा भेटता त्याच्यात। आता काय जण म्हणतात ना की सुक्या कपड्यात जर तुम्ही धुवून हे वाळलेल्यात नाही निथळत ठेवूक होयत ना, निथळत ठेवूक होय, कपड्यावर सुकत घालूकच होय, पण नितळत ठेव गावी रवळी घेतात आणि मग सुकवतात कपड्यावर। आता ही चाळण घेतलंय मी, त्याच्यात आता हे नितळत ठेवतंय 5-6 मिनिटं, म्हणजे आपले डाळी धुवून होईपर्यंत नितळण दे असा। आता चण्याची डाळ पण आपण धुवून घेऊया, पावडर बिवडर त्याच्यावर मारलेली असता ना, काय जण पुसून घेतात। होय, जर तुमका धुवूचं नसात तर तुम्ही ओलो कपडो घ्यायचो। गेल्या चकलीच्या भाजणीत तुम्ही तशीच आम्ही तशीच केलं। दिवाळी इली तरी आमची भाजणीची चकली झालीच नव्हती, असा झाला। आणि ह्या वेळी कसा पूर्वतयारी सांगितलंय, आधी चकलीच्या भाजणीची तयारी करायची। आता डाळ काय मी चाळणीत नितळत ठेवत नाही, ह्या डिश मध्ये घेतलंय आणि अशी पसरवून ठेवतलंय पंख्याखाली। 2-2 तासाने उठायचा आणि ही पसरवत रवायची, अशी चाळवायची की त्या बुडची खाली वरची खाली असा। दाखवा कशी चाळवायची ती। ही बघा, आता ही अशी ठेवलास ना 1-2 तासांनी काय करायची, ही वरची सुकतली आणि ही खालची बुडची जरा ओली रवतली, म्हणून काय करायचं असो हात मारायचो असो। हो बघा झाली। आता आपल्या ही मूग डाळ पण तशी धुवून घेऊ बाई। आता ही पण डाळ आम्ही काढून घेतोय। आता बारके बारके चाळणे असते तर त्यांना पण नितळत ठेवलं असतंय, पण आता काय करणार आपण आपले डिश मध्ये डायरेक्ट घालायचे, तेवढाचा पाणी आता सगळा त्याच्यात मुरात। आता ही उडदाची डाळ पण आपण धुवून घेऊया, हे का लय सफेद पाणी येतला। होय होय। आता आपले तांदूळ धुवून झाले, आता ते सुकत घालूचे। आता ह्यो असं स्वच्छ कपडो घ्यायचो, पातळ ओढणी असतात काय चादर असतात पातळ ती घ्यायची। चकलीच्या भाजणीचे तांदूळ आहे ना डाळी बिळी उन्हात नाही सुकवायचे कडकडीत, आपण फक्त हे पंख्यावर सुकवायचे। असे संध्याकाळचे धुतलास ना की रात्रभर चांगले सुकतले ते पंख्यावर, आणि मग दुपारी भाजू आहे ना। सकाळी उठून भाजलास, दुपारी नेऊन दळण दिलास की रात्री येईल। शक्यतो दिवाळीचो फराळ माणसा रात्रीचोच करतात। होय होय, रात्रीचो कसं उत्साह पण येता, कंटाळा नाही, आणि सगळा झालेला असता ना जेवण बिवान, पोरगी आपली झोपलेली असतात। आता हे डाळी सुद्धा होय वरच्या साईडीक ठेवतोय, हे बघा झाली, हे आपली सुकवणा झाली। तांदूळ कसे पटकन सुकतात, फक्त डाळी सुकूक जरा वेळ लागतात कारण डाळीचे दाणे मोठे असतात ना म्हणून। आणि मी बघा मोठी कढई घेतलंय ना की सगळे वतलंय। मागच्या वेळेक मी करंज्याचं रव भाजत होतंय 8 मिनिटं
तेव्हा तुम्ही सांगला होतास कमेंटमध्ये की स्टीलचं काविल तो घेऊ नको. गेल्या वर्षी माझ्या लक्षात होता की स्टीलचा काविल तो वगैरे घेतलो की हात ते स्किन आपली टाईट होता आणि मग दुखत राहता. पण या वेळेस माझ्या लक्षात नाही गेला, पण तुम्ही आठवण करून दिलास म्हणून आता बघा मी लाकडाचं घेतलंय. मी सांगू का त्या ताईंचं नाव? हा सांग ना. संपदा ताई. संपदा ताई. हा त्या संपदा ताईंका थँक्यू हो. की त्यांनी आठवण करून दिली आणि की बाबा माका तुमच्याकडे काय असतील उपयोगात टिप्स ते पण सांगा तुमच्याकडचे. माका काय राग येत नाही, मी चुकला असेल तरी सांगा. आता हे बघा तांदूळ फुलले हा. दिसतात बघा. आता हे कसे आता कळाचे नाही. आता हे किती मी 5-6 मिनिटं भाजलंय चांगले परतून. आता काय करायचे, हे काढायचे आणि थंड झाले की दाणे 2-4 तोंडात टाकून बघायचे. आताच टाकलास तर ते नरमच लागतले. बरोबर. आणि काय ते टेस्टिंग तर करूच वय ना, बरोबर भाजलं की नाही आणि हा काय ते. कुरकुरीत भाजले की नाही ता बघू कया ना, म्हणून ते थंड झाल्याशिवाय आपल्या कळाचं नाही. त्याच्याशिवाय भाजणीची चकली कुरकुरीत होऊची नाही. हा तांदळाचा कलर बदलला ना. हो थोडंसं ना ऑफ व्हाईट कलर झालो, मग अशी सफेद धोप होते. आता काय काढून घेऊया. आता काढूया परातीत. भाजलेल्या तांदळाचा वास काय मस्त येतो ना. चांगलं सुगंध येता. म्हणतात ना लोक याचे उकड्या तांदळाचे लाडू पाठवा, ते लाडवाक सुगंध असोच येतलो भाजले की. आता हे पण डाळ पण भाजून घेऊया. आज मीडियमच ठेवायची आणि भाजून घ्यायचा. एकदम मोठी गॅस केलास आणि भाजूक गेलास तर सगळी भाजणी करपतली आणि मग भाजणीची चकली कडवट लागतली. खमंग असा सुगंध दरवळला. हा मस्त ना. आणि बघा त्याचो वायस असो कलर पण इलो सोनेरी. यालाच म्हणतात ना भाजणी. हा खमंग भाजणीच्या चकल्या. हा आता डिझाईन करायची. करूया. आता आपण मुगाची डाळ पण तशीच भाजून घेऊया. ही का तेवढं वेळ नाही लागायचो जेवढं चण्याच्या डाळीक लागलो. ही बारीक आहे ना, ही पटकन भाजून होतली. ही आणि उडदाची डाळ. हो उडदाच्या डाळीक एक टाइम वेळ लागता, पण ही लगेच होतली भाजून. पण हिचो पण भाजलेला तो सुगंध छान येता. मुगाची डाळ गावता माहिती पाकिट मध्ये मस्त लागतं ना. हा ती अशीच भिजवून भाजूची असता आणि त्याच्यावर मग मीठ शिंबरूचा असता. मस्त लागतं. आता चकलीच्या भाजणीत तुमका ती पण रेसिपी होईया. पण सांगू पण तो सुगंध इलो ना की ती आठवण येता लहानपणी. अजून पण मी खाते, माका आवडता बाय. हो माका सुद्धा. आता उपास कधी असला ना आवर्जून खाते. हा तोंडात अशी टाकली. दिवसभराचा उपास असत ना, एक इडीच असत तर काय नाही, पण दिवसभराचं असत ना तर म्हणतात ना खाव काय नाही तर तोंडाचा वास मारता. बरोबर. नाहीतर आमका बाबा मुगाची डाळ आमच्यात उपासात मुगाची डाळ खातात त्याच्यामुळे आम्ही खातो. मुगाच्या डाळीची खिचडी करतात, खीर करतात, अख्ख्या मुगाची पण करतात, मस्त लागता. आता ही मुगाची डाळ बघा, ही लगेच भाजली. हा जास्त वेळ नाही लागले कारण पण आपली तापलेली होती. आता चण्याच्या डाळी कसं वेळ लागलो ती का हा ती 5-6 मिनिटं लागली. तांदळात पण 5-6 मिनिटं लागली. आता ही का 3-4 मिनिटात ती झाली बघा, लाल झाली आणि तडतडाक लागली. हो तडतडाक सुद्धा लागली. खमंग असं वास. म्हणूनच ती भाजणीची चकलीची जी मजा आहे ना ती खरी म्हणजे याची भाजणीच बरोबर हो. तुमची भाजणी जर व्यवस्थित झाली ना की ती चकली छानच लागतली. बरोबर. मग ते साध्या चकलीत मागे घालतात बोलतात ना ते बरोबर. खटपट हा मेहनत हा, पण त्या मेहनतीचा फळ पण चांगला ना. आणि वर्षातून एकदा तर करूच पाहिजे की नाही, कुठे रोज रोज करतो आपण. बरोबर. हा थांबा आता त्याचं मी व्हिडिओ शूट करते. हा काढून दाखव आधी किती लाल झाली. 2 मिनिटात मस्त लाल झाली. आता आपली उडदाची डाळ पण भाजूया. उडदाची डाळ ना कधी पण जरा कमी घालायची. मी मुगाच्या डाळीपेक्षा थोडी कमीच घेतलंय. चांगलं आहे तुमका की की ही चिकट असता ना, म्हणून चकली पण आहे ना मग जास्त तित्रासारखी लागता. मग डाळी भाजताना ना अशी परतताना डाळ उडतात ना, ती मला बघून लय मजा येतात. खरंच सांगताय. पण ती काय तू ढवळत राहशील तेव्हा नाही उडतली. जेव्हा ढवळूचा थांबवलंस की ती उडतली फटा. आणि मग ती काय सांगतली ढवळा माका नाही तर माका राग येता मी उडतोय. फट होयच राहतली. आता तुमचा हात दुखात ना म्हटलं मी सुद्धा वाईस डाळ ही अशी भाजून घेत आहे. इलो सुगंध इलो ना म्हणजे डाळ आपली झाली. आता काढूया ना. हा तुझा कॅमेरा पकड मी काढतोय. ही बघा ही पण मस्त खरपूस भाजल्या त्याला दिसताना बघा मूग आणि एकच दिसता. आता भाजल्यावर ही झाली जरा पिवळट मुगाच्या डाळी सारखी.
पण ही असा मुगाची डाळ आणि ही उडीद. मुगाची डाळ लाल होता, ही पिवळी होतली. पोहे असतात एकदम पातळ. हा, पोहे सुद्धा आपल्या जास्त नाही भाजायचे, फक्त ते आता नरमत ना वायस असे बघा, चुरल्यावर चुरत नाहीत, ते चुरेपर्यंतच भाजायचे, लगेच गरम होतले, थोडेसे कडक झाले. हा, हातान चुराक वय. पोहे बघा आळान कसे बारीक झाले म्हणजे आपले भाजले. आणि हे बघा हातान आता आवाज इलो. होय होय, माका तर इलो. हा, आता आपण साबुदाणे पण तसेच परतून घेऊया. साबुदाणे पण उडतो. होय, साबुदाणा उडतात तर तो असोच घाल, तेलात घाल, तो उडतात. आपले साबुदाणे पण चांगले भाजून झाले. पाऊण वाटी धणे घेतलंय. भाजणीच्या चकलीत कसं आपल्यात कसं वरसून मसालो फक्त लालच घालूचो लागता, बाकी सगळं आपण भाजून घालतो. आता हे रवले बिचारे वाईच पण हे किती घेतलं ते सांगा नाही. बडीशेप 2 चमचे, जिरा 2 चमचे आणि हे धणे आपण पाऊण वाटी घेतलेलो. पाऊण वाटी ना. आणि हे 2-2 चमच्याचा. हा, मग हे आता थोडेच आहेत ना, मग दोन एकत्रच भाजायचे. हा, यांना एकच टाइम लागतं ना. हा, आणि गॅस घालूनच टाकायची म्हणजे त्याच गरम कढईत आपल्यात भाजून निघतले. हो, आता मी गॅस घालवते. पण गॅस घालवले तरी ढवळूचा सोडायचा नाही, कढई मॉप गरम आहे. ही बघा मस्त भाजून झाली, याचा पण सुगंध येता. मध्ये फूल तयार केल्यात ना. होय. आता बघा, तुम्ही चकलीची एवढी खमंग भाजणी तयार केल्यात, पण ती कशी दळू हवी ह्याच्यासाठी सुद्धा काहीतरी टिप्स असतले की नाही? होय होय, देते वेळी आपण दळत नाही ना घरी, घरघंटी असा तुम्ही दळलास तर काय हरकत नाही, पण आपल्या की चक्कीवर देऊची. आता चक्कीवर देऊची असं तर त्याका आवर्जून सांगायचा, गव्हाच्या पिठावर आणि ज्वारीच्या पिठावर लावू नको, त्यांनी पण आपली चकली नरम पडता. तुम्ही चांगली मेहनत करतलास आणि त्यांना लावल्यान की घरी येऊन करूक जाशाल आणि बिघडली की विचारतला स्नेहा आमची चकली बिघडली असा कसा. तसाच होता. हा, पण ही पण चूक असता, म्हणून आधीच सांगते, चक्कीवाल्याक सांगते वेळी असा सांगायचा, गव्हाच्या आणि ज्वारीच्या पिठावर आमची भाजणी टाकू नको. भले वेळ झालं तरी चालत, दुसऱ्या दिवशी दिल्यान दळण तरी चालत, पण अशी टाकू नको, चकली पुरी बिघडतली, नरम पडतली, दुसरा काय नाही. हा, आपली एवढी मेहनत पाहून करतो. मग त्यांनी कोणाचे तांदूळ, आता कशी चकलीची भाजणी जाता दळणावाल्याकडे असतात चक्कीवाल्याकडे, मग भाजणीवर टाक, चण्याच्या डाळीच्या पिठावर टाक म्हणायचा, तांदळाच्या पिठावर टाक तरी चालत, पण गहू आणि ज्वारीच्या पिठावर टाकू नको. चला, तर आता आपण जाऊया या दळण देव. किती 10-15 मिनिटं थंड झाली की चक्कीर जाऊया. तोपर्यंत तुम्ही काय करतात? आता पीठ मळक घेतलंय, पण तो पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि नवीन नवीन रेसिपीसाठी परब किचन नक्की बघत राहा. धन्यवाद. धन्यवाद.